आज मी वांगी भाजून त्याचं भरीत बनवणार आहे। आता भरतासाठी वांगी कशी बघायची तर हे बघा, ही हिरवं वांग आहे। अशी जरी जांभळी सुद्धा वांगी असतात लांबट अशी ती घ्यायची आणि ही मोठी जर आपल्याला दिसतात पण ही दूर नसतात, एकदम कोवळी असतात, त्याच्यामध्ये बिया नसतात। तर अशी वांगी ही घ्यायची आणि ही ह्या सीझनला अशी वांगी मिळतात। ही गावठी आहेत ही वांगी, आम्ही अलिबागला गेलो तिथून आणलेली आहे ती। तर ही वांग्याला भाजताना काय करायचं, हे बघा मी गॅसवरती ही जाळी ठेवली आहे। आता या वांग्यांना मी जसं तेल लावणार आहे, असं हातामध्ये तेल घेतलंय आणि हे तेल लावणार, म्हणजे काय होणार त्या आपोआप त्याची वरची साल आहे ना ती भाजल्यानंतर त्याची साल निघणार आहे। आणि हे बघा असं ते भाजत ठेवणार आहे आणि हे परतून परतून सगळ्या बाजूने परतून भाजायचं चांगलं, की ते चांगलं आतपर्यंत भाजलं जातं। आधी आपण हे चुलीवर भाजायचं ना? हा, चुलीत भाजून तर सुंदरच होतं, कारण चुलीमध्ये त्या राखेमध्ये असं पुरून ठेवलं ना वांग तर चांगलं आतपर्यंत चांगलं भाजतं। काय काय लोक हे वांगी आहेत ना ती गॅसवर वाफवून ठेवतात, पण ते वाफवून घेतल्याची चव चांगली लागत नाही। भाजलेलं असलं की त्याची खूप चांगली चव लागते। तर पहिल्यांदा ही चांगली ही साल आपोआप अशी निघाली पाहिजे, इथपर्यंत चांगली परतून परतून ती भाजायची आणि नंतर पुढची कृती तुम्हाला नंतर दाखवते। पहिल्यांदा मी ही वांगी भाजून घेते। हे बघा आता हे असं भाजलंय ना, आता मी दुसऱ्या बाजूला असं परतून ठेवलंय। बघा दिसतंय तुम्हाला, कलर ह्याचा बदललाय, हा पूर्वीचा कलर होता आणि आता त्याचा कलर बदललाय। तर हे चांगलं असं भाजायचं, पण थोड्या वेळ असं उभं ठेवून भाजायचं हे संपूर्ण ते चांगलं। आणि ही साल आहे ती वरची आपोआप येईपर्यंत वरचा चांगला हा पोपटी कलरचा पापूस आहे ना तो संपूर्ण येतो, तोपर्यंत आपण फिरून फिरून असं भाजून घ्यायचं। हे बघा एका शाळेत जळून जाईल म्हणजे जर थोड्या वेळ परतायचं। अशी आपण ही भाजून घेऊया वांगी, आपण अशी परतून घ्यायची। आता भाजत आलंय बघा चांगलं जरा, आणि हे भाजलं की उभं ठेवून भाजते म्हणजे आतपर्यंत चांगलं भाजलं जाईल वांग। बघा ही वांगी बघा चांगली भाजली आहे, बघा कलर त्याचा पूर्ण बदललाय, खालून पण चांगलं भाजून घेतलंय। परत जरासा आणि अजून कमी गॅस ठेवून जरा थोडीशी ह्याला वाफ देते, मंद आचेवरच भाजून घ्यायचं। हो हो, म्हणजे ते चांगलं आतपर्यंत भाजलं जाईल ते। ही वांगी चांगली आता भाजलेली आहेत, बघा सगळ्या बाजून चांगली भाजून घेतली आहेत। आता ही आपण थंड करत ठेवूया। मी गॅस आता बंद करते आणि ह्या भांड्यामध्ये ही थंड करत ठेवते। का थंड झाली की ह्याची पटकन ह्याची साल निघून येणार आहे, आपण ही थंड होईपर्यंत वाट बघूया। आणि मग याची आपण साल काढून घ्यायची। साल काढून भाजून घेतलेली वांगी आता थंड आलीत बघा। ही आता ह्याची अलगद आपण काढायची, वरची ही साल आहे ना ही बघा सहज येते बघा, ही अशी आपण साल काढून घ्यायची त्याची। हे बघा साल काढल्यानंतर हा जो गर आहे हा सगळा गर आपण असा एका वाडग्यामध्ये काढून घ्यायचा। वेगळं चवीला जरा वेगळं लागतं। वांग्याचे आपण वेगवेगळे प्रकार करतो की नाही, वांगा छोटी वांगी असली त्यात भरतो मसाला वगैरे सगळा, त्याचा ते शिजवतो, वांग्याची भाजी करतो। हे वांग्याचं भरीत त्याचा चांगली चव लागते। याच्यामध्ये हिरवा कांदा आहे जो आपण तो कांदा बारीक चिरून घालायचा, मसाला थोडंसं शेंगदाण्याचं कूट घालायचं आणि भाकरी बरोबर खायला अतिशय उत्तम असा हा पदार्थ आहे। वरून ह्याला फोडणी दिली तर आणखीन त्याची चव वाढते। हिंग मोहरी तेलामध्ये हिंग मोहरी घालायची आणि ती फोडणी द्यायची, त्याला वेगळी आणि चांगली चव येते। ह्याच्यामध्ये मसाला आपला तिखटासाठी आपण मसाला घालायचा। हे बघा असं सोडून घेतलं ना एकदम। जर कधी तुम्हाला चुलीवर किंवा निखाऱ्यावर भाजायचा जर कधी योग आला तर तुम्ही तशा प्रकारे करून बघा, त्याला अतिशय सुंदर चव येते, चांगली चव येते। कारण ते संपूर्ण हे पण वांग तुम्ही बघू शकता बघा पूर्ण आतपर्यंत शिजलेलं आहे, ह्याच्यामध्ये बिया नाही आहेत हे, म्हणून कोवळी वांगी बघून आपण घ्यायची। हे चांगलं असं स्मॅश करायचं, हातानेच करायचं हे। आता मी ह्याच्यामध्ये बाकीचं सगळं साहित्य तुम्हाला घालताना दाखवतो। मध्यम आकाराचे 2 कांदे मी बारीक चिरून घेतलेत, हे कांदे आपण ह्याच्यामध्ये घालूया। एकदम बारीक चिरलाय बघा। आता चवीपुरतं मीठ घालते, आधी थोडंसंच घालूया कारण नंतर हवं ते आपल्याला बघून ते घालता येईल, कारण खारं झालं तर बरेच त्याची चव बिघडणार म्हणून। नंतर
ही कोथिंबीर घालते आणि शेवटी तिखट. म्हणजे तुम्हाला झणझणीत हवं असेल तर जास्त घालायचं, पण मी आधी 1 चमचा तिखट घालणार आहे. आणि शेंगदाण्याचं कूट आवडत असेल तरच घालायचंय. मी 1-1.5 चमचा शेंगदाण्याचं कूट हे तयार करून ठेवलं होतं. पण शेंगदाण्याचं कूट नक्की घाला, त्यामुळे त्याला छान चव येते. त्याला आता हे आपण चांगलं ढवळून घेऊया. आता ह्यामध्ये मी एक 2-4 लसणीच्या पाकळ्या आणि थोडंसं आलं पण घालणार आहे, कारण ते आपल्या म्हणजे हे वांग्यामुळे जसं गॅस म्हणजे वात विकार असते वांग्यामध्ये, त्याच्यामुळे थोडीशी चव येण्यासाठी किंवा आपल्याला त्याच्या पोटाला आपल्या बाधा होऊ नये यासाठी आपण त्याच्यामध्ये थोडंसं किती पाव इंच आलं आणि 2 लसणीच्या पाकळ्या किसून घालणार आहे. लसणीच्या 2 पाकळ्या घेते, त्या असं चांगल्या किसून घालते. दोन लसणीच्या पाकळ्या आणि एक थोडंसं आलं हे बघा, बस जास्त मी किसणार नाही, एवढं चालू आहे. आता आपण हे मिश्रण चांगलं ढवळून घेऊया. आणि नंतर जशी आपण चटणीला कशी फोडणी येतो, आपण हे करतो ना काय ती इडली बरोबर चटणीला फोडणी येतो, तशीच याला वरनं मोहरी आणि हिंग घालून कढीपत्त्याची 2 पाने घालून त्याला मी फोडणी करणार आहे. असं आपलं हे वांग्याचं भरीत भाकरी बरोबर खायला तयार झालंय. मला नक्की ह्या प्रमाणे तुम्ही करून बघा आणि कसं लागतंय ते नक्की. असंच खाल्लं तरी छान लागतं. तर आपण आता त्याला फोडणी पण घालणार आहोत ना. फोडणीसाठी हे भांडं तापत ठेवलंय, त्याच्यामध्ये चमचाभर तेल, फक्त चमचाभर हे बघा तेल घातलंय. तेल चांगलं तापलं की आपण मोहरी आणि हिंग घालूया. अर्धा चमचा मोहरी, पाव चमचा हिंग आणि कढीपत्त्याची 4-5 पानं. चांगलं तापलंय. आता मी ही फोडणी या भरतावर ओतते आणि झाकण लावून ठेवायचं की सगळी वाफ आहे त्याची फोडणीचा जे वास तो आतमध्येच राहील. बघा आता या भांड्यामध्ये टाकून जरा भाजलं होतं पुसून घेते. मग आपलं हे आपलं वांग्याचं भरीत भाकरीबरोबर खाण्यासाठी तयार झालंय. तर मित्रांनो, कमी साहित्यात बनणारं आणि झटपट होणारं वांग्याचं भरीत हे तुम्हाला कसं वाटलं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.